नमस्कार मित्रांनो, वेलकम बॅक आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण kritisanon मॅडमचं ड्रॉइंग करत होतो. मित्रांनो, हे बघा, पण हे आपलं करंट आता वर्क चालू आहे. मित्रांनो, ऑन प्रोग्रेस वरती आहे. याचा एक भाग आपण अपलोड केलेला आहे. मित्रांनो, तो तुम्ही जाऊन बघून घ्या. त्यात एक बेसिक बऱ्याच इन्फॉर्मेशन मी दिलेल्या आहेत. ग्रेड कसे यूज करायचे, मी कसे टाकले, ते सगळी माहिती त्यात दिलेली आहे. मित्रांनो, आणि मित्रांनो, ज्यावेळेस मी ही इमेज आहे ना मित्रांनो तुम्हाला दाखवतो, ही इमेज आपण घेतलेली होती, सिलेक्ट केलेली होती. मित्रांनो, ऍक्च्युली ही ओरिजिनल इमेज नाही आहे. मित्रांनो, हे बघा, ओरिजिनल इमेज नाही आहे. ओरिजिनल इमेज आहे मित्रांनो, ही ओरिजिनल इमेज आहे. मित्रांनो, ही ओरिजिनल इमेज आपण ज्यावेळेस स्केच करायचा असतो त्यावेळेस आपण त्याला फिल्टर यूज करून ब्लॅक अँड व्हाईट करून घेतो. मित्रांनो, पण ज्यावेळेस मी त्याला ब्लॅक अँड व्हाईट केली ना, त्यावेळेस याच्या चेहऱ्यावरचे शेड्स जे आहेत मित्रांनो, ते पूर्णपणे फ्लॅट झालेत. आपल्याला अजिबात याची कुठली प्रकारची शेड दिसत नाही. मित्रांनो, पूर्णपणे प्लेन चेहरा दिसतोय. आणि मी ज्यावेळेस ते ड्रॉ करत होतो त्यावेळेस ते मला थोडंसं योग्य नाही वाटलं. मित्रांनो, बघा, आपण ते इकडे दिसतोय व्हिडिओमध्ये आपल्याला, कारण मी केस ड्रॉ केल्यानंतर त्याचा लुक जो मला हवा तो तसा योग्य नाही वाटला. मित्रांनो, आणि मग मला विचार आला की आपण याच्या चेहऱ्यामध्ये शेड्स आपण टाकले पाहिजे, जेणेकरून ते रिअलिस्टिक थोडं आपण करू शकतो. मित्रांनो, त्यामुळे मी पुन्हा काही शेड्स ज्या ओरिजिनल इमेजमध्ये सर्च केल्या. मित्रांनो, बघा, आपल्याला इथं शेड्स दिसतात. इथं लाईट पडलेला आहे, हे बघा, इथं शेड दिसते, इथं हा लाईट पडलेला आहे. मित्रांनो, आणि ह्या भागामध्ये थोडी डेप्थ आपल्याला दिसते, नाही का? हे इकडं थोडासा डेप्थ आहे. मित्रांनो, ही पूर्णपणे जे शेड्स आहेत ना मित्रांनो, त्या फिल्टर यूज केल्यानंतर अजिबात दिसत नाहीत. मित्रांनो, तर जर का तुम्हाला असा प्रॉब्लेम आला तर तुम्ही असं रिअल इमेजची हेल्प घेऊ शकता. मित्रांनो, आणि हेच तुम्हाला सांगायचं होतं. आणि आपण बरंचसा आता याचा व्हिडिओ कम्प्लीट केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. आता ह्याच्यामध्ये आपण शेड सुद्धा टाकलेले आहेत चेहऱ्यामध्ये. बघा, आता दिसतं इथं शेड टाकलेली आहे. चेहऱ्यावर नाकावरती आपण इथं लाईट टाकलेला आहे. मित्रांनो, इथं नाकाच्या शेंड्यावरती सुद्धा आपण लाईट टाकलेला आहे. या बाजूला लाईट पडलेला दिसतोय. मित्रांनो, तर थोडंसं आता रिअलिस्टिक आणि गुड फिलिंग वाटतंय. मित्रांनो, हे ड्रॉइंग थोडंसं आपल्याला राहिलेलं आहे. आपण मास्किंग टेप यूज केलेलं आहे पाठीमागे याला, कारण याचं बॅकग्राऊंड आपण अतिशय शॉर्टकट पद्धतीने फील करणार आहोत. मित्रांनो, ते कसं फील करणार आहोत आपण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, अजून एक आपल्याला ट्युटोरियल करायला लागणार आहे याच्यासाठी. तर आपण आज केवढं झाले तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, अशा पद्धतीने भरपूर व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. मित्रांनो, मी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या, लाईक द्या, शेअर करा. इथून भरपूर काही तुम्ही शिकून जाऊ शकता. मित्रांनो, तुमचं काही कमेंट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करू शकता. तुमच्या प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, फ्युचरमध्ये तुम्हाला कुठल्या प्रकारचे आर्टवर्क आवडतील करायला किंवा तुमचा इंटरेस्ट कशामध्ये ते पण मला कमेंट करा. पण तशा पद्धतीचे व्हिडिओज प्रिपेअर करू. मित्रांनो, तर चला करूया स्टार्ट व्हिडिओ.